मराठा आरक्षणावर मुंबई उच्च न्यायालयाने केलेले शिक्कामोर्तब हा सकल मराठा समाजाचा विजय आहे. कोट्यावधी मराठा नागरिकांनी शांततामय मार्गाने रस्त्यावर उतरून केलेला संघर्ष आणि दिलेल्या बलिदानामुळे आरक्षण मिळाल्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटले आहे. विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणाचे विधेयक संमत करताना काँग्रेस पक्षाने सकारात्मक भूमिका घेतली होती, त्यामुळे विधेयक वैध ठरविण्याच्या न्यायालयाच्या निर्णयाचे काँग्रेस पक्ष स्वागत करीत असल्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी सांगितले. आरक्षणाच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाने विराट 58 मोर्चे काढून इतिहास घडवला. तब्बल 40 तरुणांनी त्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर भाजप सरकारवर दबाव निर्माण झाला आणि विधिमंडळात एकमताने मराठा आरक्षण कायदा मंजूर करावा लागला. मुंबई उच्च न्यायालयानेही मराठा आरक्षणाच्या ऐतिहासिक निर्णयावर आज शिक्कामोर्तब केले, याचा आम्हाला आनंद असल्याचे ते पुढे म्हणाले. की मराठा आरक्षणाचा अंतिम शिक्कामोर्तब मुंबई उच्च न्यायालयाने आज केलेला आहे, की ज्याविषयी लाखोच्या संख्येमध्ये आंदोलन झाले, मराठा समाज संपूर्णपणे 58 मोर्चापेक्षा जास्त मोर्चे राज्यात निघाले, 40 पेक्षा जास्त लोकांनी प्राणांची आपली आहुती दिली, आज त्याला सफलता मिळालेली आहे, त्याला कामयाबी मिळालेली आहे. त्यामुळे मी सकल मराठा समाजाला अभिनंदन करतो की ज्यांच्या प्रयत्नामुळे संघर्षामुळे आज हा निर्णय होऊ शकला. हायकोर्टाने जो बॅकवर्ड कमिशनने जो रिपोर्ट दिला होता त्याच्या अंतिम शिक्कामोर्तब केलेला आहे. काँग्रेस सरकारने सुरुवात केली या गोष्टीला. मध्यंतरीच्या काळामध्ये आरक्षण मराठा आणि मुस्लिम दोघांना आरक्षण देण्याचा निर्णय काँग्रेस सरकारने घेतला, काही कायदेशीर विषय निर्माण झाले, त्यानंतर बॅकवर्ड कमिशनने सगळे विषय मार्गी लावले आणि आता हायकोर्टाने शिक्कामोर्तब करणं अतिशय समाधानकारक बाब आहे. त्यामुळे हायकोर्टाचे मी आभार मानतो आणि त्याचबरोबर सकल मराठा समाजाचं अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर आमची ही मागणी आहे की हे झालंय चांगलं झालं, पण त्याचबरोबर मुस्लिम आरक्षण आणि धनगर आरक्षण हे दोन्ही विषय मुस्लिम मराठाच्या बाबतीमध्ये कुठला कायदेशीर अडचण अजिबात नाहीये, ते ताबडतोब लागू करावं. आणि धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने निर्णय ताबडतोब घ्यावा. आणि जे त्यांनी सांगितलं होतं की पहिल्याच कॅबिनेटने निर्णय घेऊ, निदान शेवटच्या कॅबिनेटच्या अगोदर तरी हा निर्णय लागू करावा अशी आमची मागणी राहणार. 16% एवढाच आहे की ह्याच्या जजमेंट अद्याप हाती आलेलं नाहीये, त्यामुळे नेमकी काय कारण की ज्याच्यामुळे हे करावं लागलं याची मला कल्पना नाही. परंतु 13% ते समाधानकारक निश्चित आहे. 2-3% जो फरक पडला आहे त्याची माहिती घेऊनच विजय वाचली. थोड्या दिवसात निवडणुका या निर्णयाचा पण राजकीय फायदा राजकीय फायदा उचलण्याचा प्रश्न उद्भवत नाही. ह्याच्या राजकीय आहे म्हणून विधिमंडळामध्ये जो ठराव झाला सर्वांनी एकमुखाने त्याला पाठिंबा दिला, त्यामुळे कुठले 101 पक्षाचं श्रेय असण्याचं कारण नाही. हा श्रेय कुणी घ्यायचा प्रयत्न करून द्या, मग सगळं मराठा समाजाला श्रेय दिलं पाहिजे.